हा हा भारी. आपली A1 नंबर 1. तुमका मनात वाटाता भाकरे चपाते पुरे प्रवासात घेऊन गेलास तर पुरे नेवा. आणि ही भाजी लागता एक नंबर चवीस आमच्या पद्धतीची असा. कसं काय बरं मा? ह आज मॅचिंग केला, पहिलं सांगायचं लावला. जावांनी मॅचिंग केलं. ब्लू ब्लू हा. ब्लू डे. ब्लू कसो मोर पेसी पण आहे. हा मोरपिसी पण मोर दोन्ही पिसी. color. हा हा. 2 in 1. आता मोरावरनं गाणं बोल. नाच रे मोरा आंब्याच्या वनात. मग हा तुझा ताच आला ते मी दुसरा बोलतोय. बोला. तुझे देख की मेरी मधुबाला मेरा मन है पागल झाला तूने एक बार हंस के जो बोला मन पंछी बनकर डोला तूने मन का द्वार जो खोला मन कामातूनच गेला बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला फुलला. गाणं कसा वाटला कमेंट मध्ये पहिला सांगा. हा आणि आजची रेसिपी ती पण सुरुवात. कमेंट मध्ये सुरुवात. हा. आता आजची रेसिपी मालवणीच हा, पण आम्ही काय केलं रोज रोज वाटप खाऊन इलो जरा कंटाळो आणि माका करूची लवकर झटपट. तुमका कसं आता झटपट टाकूची सवय झालेली आहे त्यामुळे जरा खोबऱ्याक बाजूक ठेवलंय आणि म्हटलंय आज शॉर्टकट करूया. पोरा पण म्हणतात जरा वेगळी कर मटरची भाजी म्हणून आज मटरची बटाटो घालून भाजी. हो आणि ही भाजी लागता एक नंबर चवीस आमच्या पद्धतीची असा मोडिफाय केलेली. तशी तुम्ही करून बघा. आम्ही सुरुवात करून दाखवतो, तुम्ही संपल्यावर सांगा ही कशी झाली. बरोबर का नाही? आणि खाऊन दाखव त्याला उपास नाही ना. होय होय आज उपास नाही. चला आधी कढई नाही घेणं पण आपली करून ठेवलंय तयारी तिका ठेवते. होय आधी घेतलंय मिक्सर. होय आता हे आपले कोथिंबिरीचे देठ मी वाटपाक घालतोय. ही हिरवी मिरची 2. बाय झणझणी. आता इले कांदे किती कांदे घेतले बारके हत म्हणून 3-4 घेतले. आता हे ओबडधोबड असेच मोठे मोठे कापतोय की ते हे आपल्याक वाटूचे झोमतात हा कांदे. होय होय ओले इले. हा बाजारात पूर्ण ओल्या कांद्यान मार्केट भरला. होय. आता कांदे पण साठूचे करतात पण ते मार्च एप्रिल मध्ये. आता इले ते सगळे रडू केले म्हणजे कसा किमतीन सुद्धा आणि कापते वेळी सुद्धा. नाहीतर माझी ती रोजची म्हण आवशी बापसान वाढवायचा आणि कांद्यान रडवायचा. 3-4 कांदे. बारके होते म्हणून 3-4 घेतले. मोठेच असतील. आता ह्या मी आधी वाटून घेते. आता होय जर तुम्ही फोडणीत आला लसूण पेस्ट जर तुमची तयार नसाल तर ह्याच्यात आल्याचो अर्धा इंचाचा तुकडो आणि 7-8 लसणीचे पाकळे घाला आणि वाटा. मस्त अशी वाटून झालेली हा वाटण. आता ह्या वाटला ना तर डोळ्यातून पाणी येतला की त्या कांदो हा ना. आता हे बाउल मध्ये काढून घेतात ना. हो की त्याच्यात टमाटो वाटूचा. नाकात गेलो कांद्याचा वास. नाक लागला स्वाक स्वाक करूक आणि डोळ्यात पण गेलो. डोळे भरले पाण्यान. परत ह्याच मिक्सरच्या भांड्यात हे छोटे छोटे 3 टमाटे आहेत ते पण मी मोठे मोठे चिरलंय. आता ते पण वाटून घेते. हे बघा 3 टमाट्याची ही प्युरी तयार झाली. आता इली दुसरी सुरुवात कढई गरम करूची. गरम करूसाठी आधी मोठी केलंय गॅस. आता आपली कढई तापली आहे. आता त्यात तेल घालते मी. आता तेल किती तर वजनी प्रमाण काय मी सांगत नाही. मी आपला एक डाऊल सांगते ज्या डाळीचा असतात. आता मी ही बारकी बारकी 2 तेजपत्त्याची पानं घेतलंय ती तेलात घालतोय. त्याच्यावर घालतोय जो आपण कांदो वाटून घेतलं ना मिरची कांदो आणि कोथिंबीरचे देठ. फोडणी काहीतरी उडता. कांद्यात पाणी असतं ना त्यामुळे ते उडतला. मग जरा लांबूनच घे. जेव्हा तेल सोडूक लागलो की ये जवळ. हा आता चरचरा जरा कमी लागलो. हिरवं हिरवं कलर दिसता बघा. देठ घातले ना कोथिंबीरीचे आणि 2 मिरची घातलं. चांगला हाताचा व्यायाम. कच्चो असता ना आपण कसं कांदा वाटपात भाजून घालतो. यो जरा भाजाकच वयो असो पण मस्त सुगंध येतो. नाही तर भाजी काय होय खराब होत तरी. तशी थंडीच्या दिवसात होत नाही पण कांदो कसो खराब होण्याची प्रक्रिया लवकर चालू करता. ही 1 चमचा आला लसूण पेस्ट तयार होती म्हणून मी घातलंय. ती सुद्धा कच्चीच असता. हो आता आला लसूण काय भाजून करतात काय पेस्ट ती कच्चीच असता. ती आपण फोडणीत घालूचीच असता. सगळ्याचं कच्चेपणा काढूचं काम करतात. मस्त फोडणी बसलेली आता. आता ह्याच्यामध्ये कसं तुम्ही म्हणशाल की आपण जास्तीचे मसाले आले लसूण पेस्ट सगळे घालूया
मग चव जास्त येतात. पण असं करायचं नाही, असं काय नाही हा. आपल्यात चव कशाची घ्यायची आहे? मटारची आणि बटाट्याची. म्हणून त्याच्यात आहे ना मसाले आपण जेवढे चवीक होईल ना तेवढेच घालायचे, जास्तीचे असे घालायचे नाही. आले लसूण पेस्ट जास्त झाली ना तरी चव बिघडता, उग्रस असं वास येता आणि मग ती ना घशाजवळ तो वेगळा प्रकार वासाचा येता. म्हणून जेम तेम म्हणून देतात. 7-8 लसणीचे पाकळी आणि अर्धा इंच आला घातला तरी बस, म्हणजे ते 1 चमचा आला लसूण पेस्ट होता. बरोबर, सगळा बेतातच घालूया. आता कांदो चांगलो परतून झाला, म्हणजे त्याचा चरचरणं साफ बंद झाला. बरोबर. आता हय घालूया टॅमॅटोची प्युरी. आता हे 3 टॅमॅटो वाटून घेतलेले आहे. तुम्ही असेच कांदे कापून बारीक, टॅमॅटो बारीक कापून घातलास तरी चालत, पण मी पटकन होता आणि ग्रेव्ही चांगली पण दिसता म्हणून मी असे वाटून घेते. आता ह्यो टॅमॅटो काय आपण मसाल्याबरोबर परतायचो. आता मी असं साधं ढवळून घेते. आता ह्याच्यात येतले मसाल्याची बारी. आता आपले सगळे मसाले घालून घ्यायचे. आता ह्यो मालवणी मसालो 1 चमचा. आता रंग चांगलो येऊसाठी काश्मीरी लाल तिखट घालते मी. फक्त ही काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचाच घालतोय. ह्या अर्धा चमचा गरम मसालो, हो 1/2 चमचा हळद. आता करूया मिक्स. आता हे मसाले सगळे करून घ्यायचे मिक्स. वाव, कलर येऊन सुरुवात झाली हो. कढई हलता आता ती शेगडी ही असता ना. आता ह्या 4-5 मिनिटं तरी ह्या शिजून घेऊ कया. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण. आता 2 मिनिटं ह्या शिजन दे म्हणून याच्यावर झाकण ठेवते 2 मिनिटं, कारण कांदा लसूण आला सगळा शिजू कया, टॅमॅटो वगैरे. आता 2-3 मिनिटं झाली आहेत. मस्त तेल सुटलं आपल्या ग्रेव्ही का. आता ही घेऊया थोडी परतून. मस्त कलर सुद्धा येईल. आता ही 2 बटाटे घेतलंय, सोलून घेतले आणि असे फोडा केलंय त्याचे, ती घालून घेते. कधी पण बटाटी आहेत ना ती आधी घालून घ्यायची ग्रेव्हीमध्ये. ती अर्धी शिजली की त्यात मटर घालायच्या, कारण मटर लगेच शिजतात. आता ह्या मिक्सरचा भांडा धुवून मी ताच पाणी फक्त घालते ह्याच्यामध्ये. आता पाणी घातल्यावर थोडी गॅस मोठी ठेवते. आता ह्याच्यात पाणी घातलंय, झाकण ठेवतंय. 4-5 मिनिटं आपण अर्धी बटाटी शिजून घेऊया आणि मग आपण त्याच्यात मटर घालूया. आता 4 मिनिटं झाली आहेत, आपण बघूया. मस्त बुडबुडे इले आणि सुगंध पण इलो आणि कलर पण इलो. 1 नंबर. हे बघा बटाटो घुसलो म्हणजे 50% शिजलो. घुसलो शिजलो. या मग जुळला. बघा आता तुमचं बटाटा शिजलो बरोबर ना. अब किसकी बारी बोलो. तुका माहिती मी बोलले तर माका गाणं बोलूक लावतला. बांधी कमरिया से आई अब आंटी की बारी. बघा चुकला. मी आता सांगतोय तर माकाच गाणं बोलूक लावतला. आंटी म्हणजे हिरवा मटर. बांधी कमरिया से साडी के आई अब आंटी की बारी. आंटी नंबर 1 हिरवा मटर. चला आता हे मटर 1 वाटी घेतलंय ते घालते. आता हकडे तुम्ही फ्रीज मध्ये ठेवलेले फ्रोझन मटर घालत असाल तर ते शेवटाक घातलास तरी उकाडतले. पण हे मी ताजे मटर म्हणून मी हे अर्धा बटाटा शिजल्यावर घालते, कारण हे पण शिजाक वयत. कलर भारी सिलो 1 नंबर. आता हय तुम्ही काय करा, पहिला मीठ घालून घ्यावा. आता ह्याच्यात चवीपुरता मीठ घालून घेऊया. ही काय कसुरी मेथी असा तर घाला. आता आमच्याकडे म्हणून वापर करतो, नाही तर ठेवून ठेवून ती काळी पडता. आता हे काय कसा घालायचा, चुरडून हातावर अशी चुरायची आणि पाडवायची खाली. याचा स्वाद इनहॅन्स होता. कस्तुरी मेथी घातली काय पण ढवळून घेतल्यात ना. पण सुगंध बघ काय भारी इलो. 1 नंबर. सगळीकडे ढवळून घेऊया आणि ह्याच्यावर ठेवूया आता परत 3 ते 4 मिनिटासाठी झाकण. सुगंध भारी इलो. 4 मिनिटं बरोबर झाली आहेत. आता काय मी काटो घेणार नाही, पण आधी ढवळतय. आता बावलेत बघा, बघूनच समजता शिजले. तरी पण आता तुमका दाखवू कई, खात्री करू कई आहे ना, खात्री. मुरडा त्या चिरडा. हे बघा मस्त शिजलो आणि ग्रेव्ही पण थयच्यात आहे मस्त झाली. आता काय
कोथंबीर फायनल टच. आपली हिरोईन. ही आता भरपूर सारी बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकायची, चांगली नटवायची आणि झाकण ठेवायचा. झाली, गॅस घालवलंय. अशी ही मटर आणि बटाट्याची साधी सोपी झटपट होणारी भाजी तुम्ही टिफिनसाठी करा, नाहीतर काही पिकनिकला जात असतात तरी सुद्धा करा. पण वेळ वाचूच ना, तर लवकर अशी भाजी करायची. कुकरात सुद्धा शिजवली तरी पटकन होता. कुकर मध्ये पण पटकन होता. आणि फ्रोझन मटर आहेत ना, तर ती काय लगेच होतली, फक्त बटाटो शिजूक काय तो वेळ घेतली. अशी पटकन होता. आताशे मटर थंडीत इलेत, अशी मटरची रेसिपी करून खात रवा. परब किचन पाहत रवा. लाईक करा, शेअर करा आणि लवकर भेटू नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि जाता जाता व्हिडिओ जर तुमका आमचे आवडत असतील तर नक्की दुसऱ्यांबरोबर सुद्धा शेअर करा आणि लाईक करू विसरू नका. हा, आणि बेल आयकॉन पण दाबा. होय. धन्यवाद. टाटा.